विद्यार्थी मित्रांनो, या दुसऱ्या भागामध्ये आपण 2023 वस्तुचित्र ऑब्जेक्ट ड्रॉइंग या विषयाची एलिमेंटरी ड्रॉइंग ग्रेड परीक्षेची प्रश्नपत्रिका सोडवत आहोत. त्यातला हा दुसरा भाग आहे रंगकामाचा. या पद्धतीचं ऑब्जेक्ट ड्रॉइंग परीक्षेमध्ये आलेलं होतं आणि आजच्या या दुसऱ्या भागामध्ये आपण त्याला रंगकाम करतोय कलर पेन्सिल्सने. याचा पहिला रेखाटनाचा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे, तो देखील आपण पाहावा. विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही परीक्षेच्या अभ्यासक्रमावर आधारित आर्ट मास्टर गोरे चित्रकला ग्रेड परीक्षा मार्गदर्शक या नावाने पुस्तक तयार केलेलं आहे. या पुस्तकामध्ये तुम्हाला ही सर्व चित्र तिथे पाहायला मिळणार आहेत. चित्रांची रेखाटने त्याचबरोबर रंगीत चित्रे यांचा भरपूर प्रमाणात खजिना तुम्हाला त्या पुस्तकामध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक चित्राशेजारी QR कोड दिलेला आहे. तो जर QR कोड आपण मोबाईलवर स्कॅन केला तर आपल्याला त्या चित्राचा व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे याचा देखील चित्राचा नमुना त्या पुस्तकामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या एपिसोडचं वैशिष्ट्य असं आहे, याच्यामध्ये आपण कलर पेन्सिल्स वापरतोय. माझ्याकडे फॅबर कस्टल या कंपनीच्या कलर पेन्सिल्स आहेत. आपण कुठल्याही कंपनीच्या कलर पेन्सिल वापरू शकता. आधी वापरून पहा कोणत्या कलर पेन्सिल चांगल्या चालतात, चांगला इफेक्ट देतात, त्यानंतर त्या आपण वापरायच्या आहेत. इथे मी कलर पेन्सिल्स घेतलेले आहेत, त्या आपण येथे वापरत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या बकेटचा जो रंग आहे तो आपण निळा करणार आहोत. हा जो मग आहे तो आपण ऑरेंज रेड करणार आहोत आणि नारळ जे आहे ते ब्राऊन कलरचं करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मी लाईट ब्ल्यू, डार्क ब्ल्यू आणि ब्लॅक अशा 3 पेन्सिल इथे घेतलेल्या आहेत. व्हाईट भाग जो आहे तो पेपरचा मी सोडणार आहे. या पद्धतीने ते पेन्सिल चालवायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपली जर पेन्सिल शेडिंगवर कमांड असेल, आपल्याला चांगल्या प्रकारे पेन्सिल शेडिंग चित्राला जमत असेल तरच आपण हा प्रयोग पेपरमध्ये करायचा आहे. अन्यथा पोस्टर कलर, वॉटर कलरचा वापर केला तरी चालेल. यासाठी तुम्हाला खूप प्रॅक्टिस करावी लागेल. पहा, इथे मी मध्यम प्रकाश, इथे प्रकाश म्हणजे लाईट असा भाग सोडलेला आहे. आता इथे गडद पेन्सिल घासतोय. पहा, जास्त गडद इफेक्ट दाखवण्यासाठी इथे मी काळ्या पेन्सिलचा देखील उपयोग केलेला आहे. काळा रंगाचा उपयोग थोडा जपून करायचा आहे. आता या पूर्ण चित्राला डार्क ब्ल्यू कलरने अशी नकळत आउटलाईन करायची आहे. आउटलाईन तर करायची आहे, पण ती समजून पण यायला नकोय अशा पद्धतीने करायची आहे. एकसारखी पेन्सिल घासा या पद्धतीने. आता माझ्या पेन्सिलचा स्ट्रोक कसा होता तर या पद्धतीने आडवा पण थोडासा वक्र आडवा. ही या पद्धतीची कर्व लाईन आहे तर असा मी घेतलाय. ही लाईन अशी कर्व आहे तर असा घेतलाय. आता ही फिकट बाजू आहे. पहा, तर इथे मध्यम छटेचा रंग येईल. इकडे सावलीचा भाग आहे म्हणून इकडे गडद येईल. इथे तुम्ही पेन्सिल अशा पद्धतीने देखील क्रॉस वापरू शकता, पण त्याला प्रॅक्टिस पाहिजे. त्याला खूप अशी शेडिंगची प्रॅक्टिस केली तर त्यामध्ये तुम्ही चांगलं काम करू शकता. अन्यथा ही सोपी पद्धत आहे. याला मी आता डार्क पेन्सिलने अशी आउटलाईन करतोय. विद्यार्थी मित्रांनो, याला आपण ब्लॅक स्केच पेनने किंवा ब्लॅक पेनने आउटलाईन करू नका. या पद्धतीने रंगकाम करा. तसं जर आपण केलं तर आपले मार्क कमी होतील, आपण चांगल्या ग्रेडने पास होणार नाहीत. या पद्धतीने
आता आपल्याला पेपर असा आडवा करायचा, कारण की पेन्सिल आपल्याला अशी घासायची आहे या पद्धतीने. एकसारखी पेन्सिल घासा. अलगद पेन्सिल घासायची आहे, एकदम अशी दाबून पेन्सिल चालवायची नाही. या पद्धतीने पहा, इथे मी पेन्सिलवरचा दाब काय करतोय, कमी करतोय, त्याने पेन्सिल फिकट चालते. दाब जर तुम्ही वाढवला या पद्धतीने तर पेन्सिल कशी चालेल, डार्क चालेल, डार्क उघळेल. इकडे असे फिकट फिकट करा आणि पेपरचा पांढरा भाग आपल्याला प्रकाशाच्या जागेसाठी सोडायचा आहे या पद्धतीने. आता याला मी डार्क पेन्सिलने अजून डार्क करतोय. आता हा पांढरा भाग मी तसा सोडलाय आणि इकडे पेन्सिल चालवतोय. आता इथे पहा, मी पेन्सिल अशी चालवतोय. तुम्ही जर अशी चालवली, वेडीवाकडी चालवली तर ते रंगकाम छान दिसणार नाही, खराब दिसेल. म्हणून या पद्धतीने एकसारखी पेन्सिल चालवा आणि याला वेळ लागणार आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना, मुलांना वाटतं की आपलं रंगकाम 5 मिनिटात किंवा 10-15 मिनिटात लगेच पूर्ण व्हावं. नाही, याला तुम्हाला कमीत कमी 1.5-2 तासाचा वेळ द्यायचा आहे. एकूण या पेपरला तुम्हाला 2.5 तासाचा वेळ असतो. अर्धा ते पाऊण तास तुम्ही रेखाटनाला द्यायचा आहे आणि उरलेला वेळ रंगकामाला द्यायचा. विद्यार्थी मित्रांनो पहा, मी ही पेन्सिल फुटपर्यंत, शेवटपर्यंत घासत आलो एकसारखी पहा. तर इकडे सावलीचा भाग आहे, म्हणून आपल्याला जी डार्क पेन्सिल आहे ती इकडे या पद्धतीने चालवायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरही करा. या पद्धतीने डार्क पेन्सिल मी सावलीच्या बाजूने घासलेली आहे. आता या बाजूनेच ब्लॅक पेन्सिलचा मी उपयोग करतोय आणि याचा अजून गडदपणा, डार्कपणा वाढवतोय या पद्धतीने. आता बकेटचं काम पूर्ण झालेलं आहे. आपण हा जो मग आहे त्याला रेड कलर मध्ये रंगकाम करूया. इथे ब्लॅक कलरने डार्क करूया या पद्धतीने. आता
या बाजूला सावलीचा भाग आहे म्हणून यावर ब्लॅक पेन्सिलने मी शेडिंग केलेली आहे. या पद्धतीने पण ब्राऊन पेन्सिल घेतलेली आहे. थोडा याच्यामध्ये ऑरेंजचा पण आपण काय करतोय उपयोग करूया. यावरून थोडी पिवळी पेन्सिल पण मी फिरवतोय. त्यानंतर ब्लॅक पेन्सिलने याच्यामध्ये थोडे डिटेल्स आणायचे आहेत, शेडिंग करायची आहे. या पद्धतीने खाली जो कपडा आहे तो येलो कलरचा आहे, तो दाखवूया. इथे मी अशी आडवी पेन्सिल चालवतोय. पूर्णपणे एकसारखा लेयर या पिवळ्या पेन्सिलचा देऊन घ्यायचा आहे. आता इथं सावल्या दाखवायच्या आहेत. सावल्यासाठी मी जांभळा आणि काळा रंग घेतलेला आहे. अशा पद्धतीने पेन्सिल कलर मध्ये हे वस्तुचित्र आपण रंगून पूर्ण केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आर्ट मास्टर गोरे आणि ड्रॉइंग एक्झाम गाईड या दोन्ही चॅनलवर तुम्हाला पोस्टर कलर, वॉटर कलर, कलर पेन्सिल, ऑइल पेस्टल अशा वेगवेगळ्या माध्यमामध्ये रंगकामाचे व्हिडिओ अवेलेबल आहेत. ते पहा. आपल्याला जे रंग माध्यम सोपं वाटतं त्यामध्येच प्रॅक्टिस करा आणि त्यामध्येच पेपरला देखील रंगकाम करा. आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.